नमस्कार, मी डॉक्टर किशोर काटकर आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण होमिओपॅथीमधील एक अत्यंत उपयोगी असं कफ सिरप की ज्याला मराठीमध्ये आपण खोकल्याचं औषध म्हणतो त्याबद्दलची माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, हे जे कफ सिरप आहे ते म्हणजे स्टोडाल म्हणून होमिओपॅथीमधील एक चांगलं सिरप आहे. हे आत्ता सुरुवातीला ज्यावेळेस हे औषध होतं त्यावेळेस स्टोडाल हे नाव होतं त्याचं. आत्ता याचं नाव चेंज होऊन स्टोबाल म्हणून झालेलं आहे. तर हे औषध मित्रांनो कोणकोणत्या परिस्थितीमध्ये चालतं, याचे उपयोग काय काय आहेत, त्याचबरोबर आपण हे घ्यायचं कसं आणि डोसेस कसे आहेत याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेणार आहे. चला तुम्हाला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ. हे जे औषध आहे ते SBL म्हणून जी होमिओपॅथीमधील जी नामांकित कंपनी आहे त्यांचं हे प्रोडक्शन आहे. याच्यामध्ये पाहायला गेलं तर मित्रांनो, आपला जो कोरडा खोकला असेल किंवा बडका पडणारा जो खोकला असेल त्याला आपण वैद्यकीय भाषेमध्ये प्रोडक्टिव्ह कप म्हणतो आणि ड्राय कप म्हणतो. हे दोन्ही प्रकारचे जे कप आहेत ते या औषधाने चांगल्या रीतीने बरे केले जातात. आपण जर मार्केटमध्ये पाहिलं तर ज्या रेग्युलर इतर औषधपद्धतीमधली जी औषधं आहेत ती कोरड्या खोकल्यासाठी वेगळी येतात आणि बडका पडणाऱ्या औषधासाठी वेगळी येतात. परंतु होमिओपॅथीमध्ये हे जे औषध आहे ते सर्वच गोष्टीवरती चालत आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांना घशामध्ये जी सतत खवखव होत असते व त्यामुळे येणारा जो ठसका असतो त्याच्यामध्ये हे औषध हे खूप गुणकारी आहे. ब्रॉन्कायटिस ज्याला आपण म्हणतो की खूप दिवसापासून जर वरचेवर कफ साठून असं खोकला येत असेल, इन्फेक्शन होत असेल, त्याच्यामध्ये हे औषध खूप चांगल्या रीतीनं काम करतं. मित्रांनो, हे झालं याचे उपयोग. आता आपण हे पाहूया की हे चालतं कोणाला. तर आपल्या होमिओपॅथीमध्ये हे जे औषध आहे ते अगदी लहानापासून मोठ्या माणसांपर्यंत हे आपण घेऊ शकतो. कारण ह्याच्यामध्ये असा कोणता एक घटक नाही आहे की तो शरीराला हानिकारक असेल. जसं की इतर मार्केटमध्ये जी औषधं असतात, कफ सिरप जे असतात त्याच्यामध्ये मित्रांनो मार्केटमध्ये जर पाहायला गेलं तर इतर औषधामध्ये कोडीनसारखा घटक असतो की त्याच्यामुळं थोडंसं ड्राउझिनेस किंवा आपल्याला त्या गोष्टीची एक सवय होणं असं म्हणतो आपण, ते या औषधामध्ये नाही आहे. कोडीन हा घटक याच्यामध्ये नाही. याच्यामध्ये ज्या घटक आहेत ते पूर्णपणे सर्व होमिओपॅथिक औषधं आहेत. जवळजवळ एक 12 ते 13 औषधं एकत्र करून हे औषध तयार होतं. मित्रांनो, तुम्ही जर पाहायला गेलं की मार्केटमधली बरीचशी औषधं जी आहेत ती ठराविक एज ग्रुपसाठी ठराविक असंच राहतं की लहान मुलांच्यासाठी वेगळी कप सिरप, मिडियम लोकांना वेगळी, किंवा प्रेग्नन्सीमध्ये बरीचशी चालत नाहीत. प्रेग्नंट लेडीज असतील त्यांच्यासाठी काही ही औषधं जी आहेत इतर कोडीन घटक असलेली ती चालत नाहीत. तर त्यांच्यामध्ये हे औषध पूर्णपणे सेफ आहे. आपण अगदी लहान मुलापासून वृद्ध माणसांपर्यंत हे औषध वापरू शकतो. तर हे झालं मित्रांनो या औषधाबद्दलची माहिती. आता आपण हे पाहूया की हे घ्यायचं कसं किंवा याचं डोस काय आहे ते. तर याचा डोस जो आहे तो लहान मुलांच्यामध्ये एकदम छोटा जो आपला चहा पावडरचा जो चमचा असतो तो दिवसातून 3 ते 4 वेळा घेतलं तरी हे औषध चालू शकतं. आणि मोठ्या माणसांच्यामध्ये जो पोहे खाण्याचा मोठा जो चमचा येतो तो दिवसातून 3 ते 4 वेळा घेतल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे कफपासून सुटका मिळते. थोडक्यात सांगायचं तर लहान मुलांसाठी हे 2.5 मिली दिवसातून 3 ते 4 वेळा, मोठ्या माणसांसाठी 5 मिली दिवसातून 3 ते 4 वेळा असं घेतलं तर हे चालू शकतं. मित्रांनो, ह्याची जी किंमत आहे ती 90 रुपये आहे. आणि होमिओपॅथिक औषधांचा फायदा हे राहतो की याची एक्सपायरी जी आहे ते नियर अबाउट 5 वर्षाची तरी असते. त्यामुळे तुम्ही हे औषध घरी जर ठेवलं तर लगेचच एक्सपायर होऊन जाण्याची भीती नाही. आणि हे औषध तुम्हाला इझिली कोणत्याही फार्मसीमध्ये, होमिओपॅथिक फार्मसीमध्ये अवेलेबल होईल. हे औषध घेण्याची जी पद्धत आहे ती जर तुम्ही जरा डायरेक्ट घेण्यापेक्षा जर कोमट पाण्यातून जर घेतलं तर ह्याचे इफेक्ट्स जे आहेत ते खूप चांगले आपल्याला पाहावयास मिळतात. मी गेले 8 ते 10 वर्ष झालं हे औषध वापरतो आहे माझ्या क्लिनिकमध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने ह्याचे रिझल्ट्स आहेत. इतर औषध देण्यापेक्षा ह्या औषधाने खोकला जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने कवर होतो. आणि त्याचबरोबर सर्दीमुळं जे घसा दुखणं, घसा पॅक होणं, कफ साठून राहणं, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत
त्या पूर्णपणे कमी झालेल्या आपल्याला पाहाव्यास मिळतात. आपल्या ब्रह्मचैतन्य क्लिनिकमध्ये हे औषध उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला हे औषध हवं असेल त्यांनी मला माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा. माझा नंबर आहे 8888500365. याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा क्लिनिकमधून हे औषध डायरेक्ट घेऊन जाऊ शकता. आणि जर कोणाला इथे माझ्याकडे येणं शक्य नसेल त्यांनी होमिओपॅथिक फार्मसीमधून हे औषध घेऊ शकता. मित्रांनो, फक्त घेताना तुमची काही फसगत व्हायला नको की स्टोडाल सिरप हे नाव अगोदर होतं, परंतु कंपनीने गेल्या काही वर्षांमध्ये त्याचं नाव चेंज करून स्टोबाल सिरप म्हणून केलं आहे. जरी तुम्ही असं पाहिलं की कुठे स्टोडाल दिसते कुठे स्टोबाल दिसते, तर हे असं नाव कंपनी केलेलं आहे. बाकी सगळे घटक त्यामधले सेमच आहेत आणि औषधंही तीच आहेत. तर हे औषध घेण्यासाठी खूप सर्वांसाठी सेफ आहे. आत्ता सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये ऋतूबदल होऊन बऱ्याच जणांना ॲलर्जिक खोकला जो जाणवतो, त्याच्यामध्ये हे औषध खूप गुणकारी आहे. तर तुम्ही याचा नक्कीच वापर करू शकता. आणि ही झाली माहिती आजच्या या औषधाबद्दलची. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून ही उपयुक्त माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर भविष्यात तुम्हाला कोणत्या आजारावरती व्हिडिओ हवा आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.